कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आपला, कुठे नेऊन ठेवलाय? जेवतो येतो म्हणतो मी शिवसैनिक, मी शिवसैनिक, अरे जगासमोर धनुष्यबाण लुटलाय तुम्ही आमचा, हा लाज वाटली पाहिजे की मी शिवसैनिक आणि माझा धनुष्यबाण? धनुष्यबाण हा बाळासाहेब ठाकरेंचा आहे, याचा त्याचा नाही. कोण म्हणतंय धनुष्यबाण यांचं? एकनाथ शिंदे साहेब, आनंदिगे साहेबांचं नाव घेऊन म्हणतात. मी अरे आनंदिगे साहेब असले असते ना तर सगळ्यात पहिलं मी तो म्हणते यांना गोळी घालायची पण गरज नसती पडली असती. त्याला कसं संपवलं असतं दिगे साहेबांनी, ते पत्ता पण लागला नसता. लाज वाटते, लाज मला ना. आता काय केलं लाडकी बहीण म्हणून? 1500 रुपये योजना तुम्ही त्यांना केलं, आणि डाबा झाला गोड त्याला 2000 रुपये, 500 रुपये किशात काढायचं आणि त्या 2000 रुपये घालायचं, मग 1500 रुपये देऊन डबा घेऊन जायचं. नुसतं भाऊ भाऊन भैया भैया बोलून काय हे होत नाही. आजकालच्या युवांसाठी, महिलांसाठी आणि जनतेसाठी सगळ्यात चांगला आमदार निवडायचा असेल तर वैभवदादा यांना निवडा. मतदान करून उपयोग काय? आपण निवडून दिलेला माणूस जर पैशासाठी दुसरे पार्टी जात असतील तर ती मतदान न केलेलं बरं. पार्टी बदलतात तुम्हाला मतदान नाही केलं, आम्ही प्रामाणिकपणे मत दिलं, त्यानं पैशात तिकडे इकलं, आपल्याला काय फायदा झाला? द्यायला पाणी खरं सुटेल नव्हतं, आटपाडी भागात पाणी नव्हतं, तिथं पाणी आलं, त्यांना प्यायला नव्हतं, ती लोक बागायतदार झाले. राज्यात सत्ता आता बसलेत की चोरटे, त्याला काय करू शकता? चोरटे का बरं? हराम कोराला प्रधानमंत्री बनवला, सगळ्या कंपन्या त्याने गुजरातला नेल्या, त्याला लाज वाटते का? महाराष्ट्रातले युवा लोक काय मेली होते का? अजून 5 वर्ष यांना आणलं ना तर उद्यास जे आहे ना भाजीपाला पण आम्हाला गुजरातला जावं लागेल विकायला, ते पण तो इथं बसू द्यायचं नाही आम्हाला. फडणवीसवी ते बाद आहे, फडणवीस बाद आहे आणि अजित बाजार बाद आहे, ते लुच्छ लोक आहेत. अहो करोड रुपयाचा भ्रष्टाचार केलाय पण करायचं काय? वाचवायसाठी ते आले, जनतेच्या भल्यासाठी नाही आले. आम्ही एकदा सदाभाऊकडे काम करायला गेलो, सदाभाऊन सांगितलं 1785 मतदान पडलंय आमचं, आमचं काम त्यानं केलं नाही. ती म्हटलं जावा तुम्ही, तुमचं काम करायला आहे की नाही तुम्ही निलकंजीवाले? ती म्हटलं सदाभाऊ हे त्यांचं बोलले स्वभाव आहे का, पद्धत आहे का त्यांची? 1785 एकदा मतदान पडलंय म्हणतो, ती नेता होऊ शकतो का? कोणच येत नाहीत मतदानाला, पुरती नुसती गाड्यावर गाड्या, गाड्यावर गाड्या, फक्त निवडणुकीपुरती येत आहे, निवडणुकीपुरती परत माघार येत नाही. 5 वर्ष नाही, 5 वर्षात ना मग असं असं हात करून येते द्या, पण आधी मध्ये नाही मरलं तर. टेंबूचा बांबू मोडल्याशिवाय सोडू नका, मी तर जनतेला म्हणेन तो टेंबूचा बांबू मोडाच एकदाचा. महागाई वाढून ठेवली, इकडे 1500 रुपये लाडक्या भावाला दिलं नाही, बहिणींना दिलं. भाव काय मेलेत का त्यांच्यासाठी? भावरांनी गेलाय, भावावर आणण्याच आहे तर. बहिणीच दिसल्या त्यांना पुढचीवाल्यांना, भाव कुठे गेला? दाजी कुठे गेला? ज्याही दुसऱ्यावर अन्याय होत मग त्यावेळी हे खासदार आमदार कुठं जाते हे? हा त्या गांडीला पहिलं सगळी जात पळून जात या, त्यावेळी कोणी दिसत नाही. जर महिलावर अत्याचार होतो, बिनधाडी माणसाला कापून टाकते ती जसं शेरडं मेंढरं कापल्या जात ना, मग त्यावेळी ह्यांचे डोळे काय झाकलेले असत काय? त्या डोळे उघडा असत ना, मग ह्यांनी काय केलं? एवढी मोठी तुमची, बरं ठीक आहे तुमचं विटा एवढं फेमस आहे, तुमचं एवढं नाव गाजतं विटामध्ये, मग तुम्ही काय केलं आतापर्यंत? मग हे गुन्हेगारी का थांबवलं नाही तुम्ही? थांबवायला पाहिजे ना ह्या सगळ्या गोष्टी. तुमच्या हातात सत्ता आहे म्हटल्यावर हिकडची जर थांबवले ना, हिकडचं भाजपचं थांबवले ना, काँग्रेस थांबवले ना, इतर पक्षांनी कुठला थांबवले? सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवा आहे? स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्स साठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली ब्रँडेड शोरूम्स, रेस्टॉरंट, जिम, फूड कोर्ट, मल्टीप्लेक्स थिएटर, क्लब हाऊस, गेम झोन. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगली मधील मल्टी ब्रँडेड एंटरटेनमेंट सेंटर. श्री राजलक्ष्मी मॉल मध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये सुरू आहे दिवाळीच्या गुलीगत ऑफर्स.
तब्बल 2 एकरात विस्तारलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये फुल फॅमिलीची फुल शॉपिंग, दिवाळी डबल गिफ्ट धमाका, दिनांक 15 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर पर्यंत 4,500 रुपयांच्या पुढील प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट, 300 प्रकारच्या पैठणी, 1,000 प्रकारच्या डिझायनर साड्या, 100 प्रकारचे ब्लाउजेस वर्क साड्या, 100 प्रकारच्या इरकली नारायणपेठ साड्या, 9 वारी रेडीमेड पैठणी साड्या, यासह आकर्षक व्हरायटी। मग वाट कसली बघताय? त्वरा करा, फॅशन वाली दिवाळी साजरी करायची फक्त रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच। रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा। नमस्कार, मी दत्तकुमार खंडाळे, तुम्ही बघताय वज्रधारी न्यूज। आज आपण खानापूर मतदारसंघातल्या खानापूर या गावात बाजारकरांच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी, त्यांचा कौल, त्यांच्या भूमिका आणि त्यांची मतं जाणून घेण्यासाठी आपल्या जनसभा ते विधानसभा या खास कार्यक्रमात आलेलो आहोत। या कार्यक्रमाचे स्पेशल प्रायोजक आहेत राजलक्ष्मी ग्रुप विटा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, विश्वकर्मा प्लाईवुड अँड ग्लास सेंटर विटा, P52 वर्ल्ड विटा। सध्या खानापूर मतदारसंघात निवडणूक चालू आहे आपल्याकडे, आमदारकीची निवडणूक सुरू आहे। तुम्हाला काय वाटतं या मतदारसंघात कोण निवडून? या मतदारसंघात विशाल पाटील निवडून। विशाल पाटील नाहीत, आत्ता वैभव पाटील, सुहास बाबर आणि राजेंद्र देशमुख हे 3 उमेदवार आहेत आपल्याकडे। वैभव पाटील, वैभव पाटील का बरं? त्यांनी गोरेवाडेगावची कामं भरपूर केलेली आहेत, कामं गोरेवाडेगावची केलेली आहेत। गोरेवाडी, हा भाऊने, सदा भाऊने। बरोबर, हा मला काय सुद्धा वाटत नाही, राजकारणापासून आम्ही 4 हात लांब आहे। का बरं? काय आता माथा झालं काय बघायचं? पोरं बघते नाही की आम्ही मत दिल्यावर ती जर त्या पार्टीनं दुसऱ्या पार्टीला त्यांच्या फायद्यासाठी जात असेल तर उपयोग काय मतदान करू? काय मतदान करून उपयोग काय? आपण निवडून दिलेला माणूस जर पैशासाठी दुसऱ्या पार्टीत जात असतेली तर ती मतदान न केलेलं बरं। पार्टी बदलून तुम्हाला मतदान नाही केलं, आम्ही प्रामाणिकपणे मत दिलं, त्यानं पैशात तिकडे इकलं, आपल्याला काय फायदा झाला? तुम्ही काय सांगाल, काय होईल या मतदारसंघात? काय आता काय बोलायचं? बोला बोला, तुम्हाला काय वाटतं? बोला काय होईल खानापूर मतदारसंघात कोण निवडून? वैभव पाटील। वैभव पाटील, काय बरं? कामच आहेत तशी। सांगा की गोरेवाडीला कामच दिलीत तशी त्यांनी? तुम्ही पण गोरेवाडी? सत्तेत नसून सुद्धा कामं केली। सत्तेत नसूनही कामं केल्यामुळे वैभव दादा निवडून येतील? तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल? धनुष्यवान, का बरं? कारण त्यांनी रस्त्याची आणि पाण्याची कामं, हां, जे शेतकऱ्यांच्या हिताची कामं होती ती केली, शेतकऱ्यांची हिताची कामं केली। मग पाणी जर नाही आलं तर शेती काय करणार? प्यायला पाणी खरं सुटेल नव्हतं, आटपाडी भागात पाणी नव्हतं, तिथं पाणी आलं, त्यांना प्यायला नव्हतं, ती लोक बागायतदार झाले। तुमचं गाव खरसुंडी? नाही, मी इकडे किंदरवाडीच आहे। मी आता सर्वे केला आहे, 6व्या टप्प्यात पाणी आमच्याकडं कशाला? 6व्या टप्प्यात तुमच्याकडे पाणी पाणी येतं आणि त्यामुळे धनुष्यबाण येणार? हा, धनुष्य त्यासाठी पाण्याचाच प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, जरा जनरल काम चांगलं झालं। बरोबर, आम्ही कोणाच्या म्हणजे मताच्या नेजा भानगडीत नाही, मी गिरणी कामगार संघटनेचा आहे। आम्ही झगडा करून गिरणी कामगारांची घरं घेतली आणि आता ह्यांना जर नाही द्यायचं झालं, ह्यांचं आश्वासन दिलंय आणि 1.5 लाख पौण 2 लाख गिरणी कामगारला घरं मिळणार आहेत आणि कशी घ्यायची पुन्हा भांडून घेऊ, आता एवढून तुम्हाला द्यायचं आणि त्यांचा झगडा करून घ्यायचा आहे, नाही तर कोर्टात नाही घेऊ पण घेणार आणि आमचं सक्सेसफुल झालं आहे। कोर्टात न घेणार पण घेणारच, मिळालं काय लोकांना? पण राज्यात मुख्यमंत्री कोण होईल? राज्याचा मुख्यमंत्री कोण? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच होणार। एवढा एकनाथ शिंदेच होणार? का बरं? काय बरं, सगळे मराठी माणसं आहेत ना आमदार, सगळे त्याच्या ह्याच्या बाजूनच आहेत। तेवढा ते फडणवीस आहे, काय नाव त्याचं नाव? फडणवीस। फडणवीस मी ते बाद आहे, फडणवीस बाद आहे आणि अजित बाजार बाद आहे। त्याच्या एकनाथ हे लुच्छी लोक आहेत, अहो करोड रुपयाचा भ्रष्टाचार केलाय पण करायचं काय? वाचवायसाठी ती आले, ती जनतेच्या भल्यासाठी नाही आले। भ्रष्टाचार अजित भाऊ, अजित भाऊ ह्याचा घोटाळा नाही का केला सिंचन योजनेचा? सिंचन योजनेचा आता चांगलंच म्हणणं बघ, बघतो शेजारी माणूस ह्यांच्या शेजार चांगला आहे म्हणून त्याला चांगलं म्हणायची पाळी आली। अजित पवार पण एकनाथ शिंदे सोबत आहे ना? हा, आता आलाय की वाचवायसाठी पैसे आला असेल त्याला काय म्हणाय? ती काही लोकांच्या कामाचं नाही। आणि फडणवीस का बाद आहे? हा, ते का बाद आहे? फडणवीस मराठी विदर्भात बामणू होती, लुच्ची आहे। ठीक आहे, आपण पुढे जाऊया। खानापूर मतदारसंघात काय कोण आमदार होईल? का अनिल भाऊ? हा अनिल भाऊ, का बरं? अनिल भाऊ नाही, त्यांचं मुलगा कामाचा माणूस आहे आणि कामं केले ते आणि करणार आहे अजून।
कामकाज चांगला आहे त्याचं. काय वाटतं खानापूर मध्ये सांगत कोणी उडून सुहास बाबा का बरं त्याच्या बापानं या भागात अजिबात थेंबर पाणी येत नव्हतं या भागात वड्या वगळीला चौकड पाणी सोडले आणि आत्ता 6व्या टप्प्यात शेतीला पाणी येणार आहे आणि आत्ता 6व्या टप्प्याचं 30-40% काम पूर्ण होत आले पाय पाय येऊन पडले सगळे. अजून काय पाहिजे बोला. आपण इकडं दादा खानापूर मतदारसंघात कोण निवडून काय होईल खानापूर मतदारसंघात कोण निवडून बाबर का बरं का बरं कामच तसे काय काम आहे कामं त्यांनी केली तीच तशी म्हणून आहे मतदारसंघात निवडणूक चालू सध्या आमदार तुम्हाला काय वाटतं कोण आमदार आम्हाला काय वाटतंय आम्हाला काय म्हणायचं आहे आम्ही एकदा सदाभाऊकडे काम करायला गेलो सदाभाऊन सांगितलं 1785 मतदान पडले आमचं आमचं काम त्याने केलं नाही ती म्हटलं जावा तुम्ही तुमचं काम करायला आहे की नाही तुम्ही निलकंजीवाले ती म्हटलं सदाभाऊ हे त्यांचं बोलले स्वभाव आहे का पद्धत आहे का त्यांची काय म्हटले 1785 मतदान पडले तुमचं तुमचं कसं काम करणार आहे एक मतदान करायला कसं पडून तुमचं काम करायला आम्हाला हा माणसाकडे पैसा तरी रुपया येत नाही ही नेता होऊ शकतो का सदाभाऊ होऊ शकतो का सांगा भाऊ 1785 एकदा मतदान पडले म्हणतो ती नेता होऊ शकतो का चालू तुम्हाला काय वाटतं कोण निवडून आमदार कोणाचं वार आहे आपल्या मतदारसंघात कोणाचं वार आहे कामच केलंय त्याला एकदा माणसाच्या मनात उतरले की काय कुठला आहे सांगा ना याच याच मतदारसंघात कोण होईल आमदार कुणाला देणार अनिल भाऊला का बरं तसं आम्हाला पाणी आणलंय बरं काय काय केलंय खानापूर मतदारसंघात आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत कोण निवडून येईल तुम्हाला काय वाटतंय धनुषीबाण हा धनुषीबाण धनुषीबाण का बरं तसे प्रगती केली आहे तिने काय केलं लाडक्या बहिणीला बी मदत केली आणि पाणी सगळ्या जनतेला दिलं लाडक्या बहिणीला मदत केल्यामुळे धनुषीबाण सांगतायत मावशी तर तुम्हाला काय वाटतं खानापूर मतदारसंघात कोण निवडून येईल सास नाना बाबर का बरं त्यांच्या वडिलांनी कामं लय केले ते सगळे पाणी पुरवठा वगैरे केला त्यामुळे बरं पाठिंबा सगळ्यांना त्याला खाली राजेंद्रांनी पण पाणी आणले ना तरी आमच्या भागात इथं आमच्या भाग खानापूर भाग म्हणजे बाबरच बरं तर तुम्हाला काय वाटतं आपल्या मतदारसंघात कुणाच हवाय बाबर का बरं कामं भरपूर केले मोठ्या कामं भरपूर केले ते काय काम तरी सांगा पाणी पाण्याचे नग आहे ते त्यामुळे ते पाणी आणल्यापासून माणसं बऱ्यापैकी मतदान ते असण्या आपल्या मतदारसंघात निवडणूक आमदारकीची निवडणूक चालू आहे कुणाची हवं आहे काय वाटतं तुम्हाला आम्हाला पाण्याची सोय केली आहे ते शेतकऱ्यांना सगळ्या सोयी केल्या त्या काय गावाची सुधारणा केली आहे का अनिल बाबरांनी त्यांनाच आमचं कुणाचं वार आहे काय कोण निवडून येईल सध्या तरी निवडून सुभाषबाई येणार ह्याची गॅरंटी परफेक्ट आहे सुहासबाईंनी जे तालुक्यासाठी कार्य केलंय ते बघता सगळ्यांचं समाधान झालंय त्यामुळे माणसं सुहासबाईवर खुश आहे ती आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे सुहासबाई या स्वतःपेक्षा जनतेचा विचार जास्त करणारा माणूस आहे त्यामुळे सुहासबाई निवडून येणार आहे दुसरे पण दोन उमेदवार आहेत ते पण त्यांना कधी 5 वर्षातनं एकदाच ती गाठ घेऊन जाते ती तसं एखाद्याचं मत झालेलं जरी कळलं तरी त्या मतदारसंघातला माणूस असो किंवा नसो तिथं सुहासबाई हजर राहते ती उपस्थिती जावते ती त्यामुळे सुहासबाई यांच्याकडे जे प्रेम आहे ते जनतेला आवडलंय म्हणून सुहासबाई निवडून येणार आहे ती खानापूर मतदारसंघात कोण निवडून येईल सुहासबाई का पण काम म्हणजे त्यांनी काम तसे करतील त्या काय काम करते सगळेच करते त्या काय काय काम सुहासबाई काम काय केलं सांगा ना सगळेच सांगा ठीक आहे पावशी तुम्ही काय सांगाल कोण येईल या मतदारसंघात निवडून सुहासबाई का बरं त्यांनी कामं चांगली केली दादा खानापूर मतदारसंघात आता निवडणूक चालू आहे
तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल? काय तर सुहास बाबाचा जोड दिसतोय. का बरं? काय त्यांच्या ज्या वडिलांनी काम केलेलं पाण्याचं वगैरे. राज्य सत्ता कोणाची? वर मुख्यमंत्री कोण? आता ती काय हे ह्यांचं हे घालमेल चाललेलं आहे, त्यामुळे काय एवढा अंदाज काही घेता येत नाही. पण आपलं एकनाथ शिंदे बसावं अशी इच्छा आहे. आत्ता आपल्या खानापूर मतदारसंघात आमदारकीची निवडणूक चालू आहे, कोणाच वार आहे, कोण आमदार होईल आपण कसं सांगू शकतोय? तुम्हाला कोण वाटतंय? हा, तर तुम्हाला कोण व्हावं वाटतंय? आम्हाला तसं काय समानच वाटतंय, आम्हाला काय तसं वाटत नाही. आम्ही करायचं तेव्हा करणार, देणार करणार. मला तर काय कळते सांग, तुम्हाला काय वाटते कोण आमदार म्हणून निवडून यावं किंवा कोण येईल असं वाटतं तुम्हाला? कोण जर आल तर आमच्या भागात काय सुधारणा करण्यात, आता कुणाला नाव जायचं कुणाला? आतापर्यंत तुमच्या भागात कुणी सुधारणा केली नाही? आमच्या गावात तुम्ही येऊन बघितलं. कुठलं गाव तुमचं? मुई पवार मळा. मुईच तुम्ही? बरोबर. काय सुधारणा झाली? काय नाही, काय नाही. कोणच येत नाही तुमच्याकडे? कोणच येत नाही. मतदानाला पुरती नुसती गाड्यावर गाड्या, गाड्यावर गाड्या. फक्त निवडणुकी पुरती येत आहे? निवडणुकी पुरती येत. परत माघार येत नाही? 5 वर्ष नाही, 5 वर्षात ना. मग असं असं हात करून येते द्या, पण आधी मध्ये नाही मरलं असं हात करतात. का म्हणजे नमस्कार करून जाते फक्त? इट्याचं आलं तर रिवाइज तरी लक्ष देतील. पण कुणाला? परत त्यांना हेलिकॉप्टर म्हणून. कोण आलं तर? कोण? त्यांचं नाव ही नाही घेता मी म्हातारी. सुहास बाबर, वैभव पाटील आणि राजेंद्रनाथ देशमुख, तीन उमेदवार. सगळेच आशेने उभा राहिले त्या. कुणाची इच्छा वाढेल ती सुधारणा करते. कोण का दादा पाही ना, जनताच आपल्या सरते. नाव घेऊन केली ना सुहास बाबरानं. हा, आपल्याकडे वारं कुणाचं आहे, कोण निवडून येईल? वैभव दादा. का बरं? त्यांचं काम आहे 5 वर्षात. आता सध्या सगळ्या म्हणजे तालुक्यात, 2 तालुक्यात सगळ्या म्हणजे मतदारसंघात त्यांनी सर्वत्र भेट देऊन सर्वत्र संपर्क जास्त त्यांचा आहे. आणि फोन केला की काम होतंय त्यांचं. फोन केला की काम होतं? हो. दादानं फोन केला दादा काम करत? हो, काम करतात. कुठलं गाव तुमचं? हे उतड. उतड. आत्ता आपल्याला आमदारकीची निवडणूक चालू आहे. बरोबर. हा, ठीक ठीक. कोण येईल निवडून? काय जनतेचा कल आहे? आपण आम्ही म्हणू शकणार. जनता म्हणून सांगतेली की समजा मी एक सांगू शकेन, बाकीच्या लोकांना कोण मुख्यमंत्री व्हावं, इथला आमदार कोण व्हावं, तुम्हाला काय वाटतं? नाही, बरोबर आहे. कसं आहे स्वामी, सगळं शेतकरी म्हणजे कसं आहे, या जनतेचा प्रॉब्लेम आहे. मी म्हणून आयला होय तुम्ही आला पाहिजे. आणि तुम्ही ना आयला, मग आमच्याने काय आयला म्हणलं, आयला तू येणार तुला पडला. हे शेवटी जनतेचा कौल आहे. जनतेचा कौल आहे. ठीक आहे, तुमचा आमचा कौल नाही. ठीक आहे दादा. नाही, माझ्या बोलण्यात राग आली ना. नाही नाही, बघा आम्हाला काय कोणी आलं तर सारखीच आहे, त्याचा काही वाद नाही. ते काय आपल्या घरात बाकरी आणून देते का? आपण त्याच्या घरात देते. आपली बाकरी आपल्यालाच मिळवायची. आपली बाकरी आपल्यालाच मिळवायची. आता काय केलं, लाडकी बहीण म्हणून 1500 रुपये योजना तुम्ही त्यांना केलं. आणि डबा झाला गोड त्याला 2000 रुपये. 500 रुपये खिशातलं काढायचं आणि त्या 2000 रुपये घालायचं. मग 1500 रुपये देऊन डबा घेऊन जायचं. ही कसं काही नाही. बायका खुश आहेत की 1500? बायका कशी आहे? 1500 रुपये खिशातलं 500 काढायचं आणि गोड त्याला डबा न्यायचा 2000. महागाई वाढल्या. महागाई वाढली. मग ह्याला कोणतं नाही वारस आहे का? ह्याला कोण? फक्त तुम्ही तुमच्या खुर्ची चीज मतलब बघताय, जनतेचं काय बघताय? कुठल्या जनतेच्या दाराला, शेतकऱ्याच्या मालाला दारा नाही मला त्या सांगून. बरोबर. कायम ते डॉबरात आहे, कायम पावसानं जातोय, न पावसानं जातोय, जातोय. शेतकऱ्याच नाही, शेतकऱ्याच कोणच नाही. कोण वाली नाही. फक्त मी ह्या मताचा बोलणारा मला. खरं शेतकऱ्याला वाहतूक वाली नाही. हा, आता कोणत्या रोजगार काय ते सुशिक्षित लोक आहेत त्यांचं वाली, कारण त्यांचं येणं शेतकऱ्याच काय येते ढकले येते ती काय येते मला सांगा तुम्ही. बरोबर. आज माझ्या ठिकाणी तुम्ही आहे, तुमच्या ठिकाणी मी आहे, शेतकऱ्याला कोण वाली आहे मला सांगा तुम्ही. काय त्याच्या मुलाला मस्त MBA झालं, त्याला 2 लाख रुपये भरा, 3 लाख रुपये कुठलं भरा? त्याला 1 लाख रुपये मिळायची माणसे, 2 लाख आणि 3 लाख भरायचे कुठल्या शेतकऱ्याच्या माणसाने? मग ह्याला कोण वाली येऊ? हा शेतकऱ्याच्या पोराशी कोण वाली? मागासवर्गीय लोकांशी त्यांना तुम्ही सर्व्हिस करताय, देताय तुम्ही. पण शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही देताय का सर्व्हिस? शेतकऱ्याच्या मुलाशी देताय का मला सांगा तुम्ही. मग ह्याचा तुम्ही काय निर्णय विचार घेत नाही तुम्ही? आपलं तात्पुरतं खुर्ची असतो आपलं. हो हो, तुमचं काम करतो. हा कशाच तुमचं काम करताय, मग ते करताय, कोणी काय करू शकत? आपल्या मतदारसंघात कोण निवडून येईल? सदाभाऊ सांच हे मोठ्यानं बोला जरा. सदाभाऊ. का बरं? का तर त्यांनी जे रोजगार उपलब्धी हे त्यांच्यापासून आपल्या भागाला बऱ्यापैकी आहे.
आणि इथून पुढे सुद्धा त्यांनी आपलं हे वर्चस्व ठेवावं यासाठी म्हणून आम्हाला योग्य समाजाचं हे साधणारा असा हे पाहिजे. आता आपल्या खानापूर मतदारसंघात निवडणुका चालू आहेत आमदारकीची. वैभवदादा पाटील, सुहासभाई बाबर आणि राजेंद्रनाथ देशमुख तीन उमेदवार आहेत. तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल? निवडून कोण येईल ते तर सांगता येत नाही, पण मला वाटतं वैभवदादा यावं निवडून. का बरं? कारण सुहास बाबरचं काम किती चांगलं आहे, तुमच्यापासून काही लपलं नाही आणि माझ्यापासून काही लपलं. सांगा ना तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सांगा. वैभवदादांनी यायला पाहिजे. सुहास बाबर कुठल्या म्हणजे एक टेंबूची योजना सोडली तर त्यांच्याजवळ दुसरी कुठलीच योजना नाही. आपल्याला तरुणांना रोजगार पाहिजेत, शेतकऱ्याच्या मालाला भाव पाहिजे, आपल्याला आरोग्य म्हणजे दवाखाने खानापूर सिरियस पेशंट आपल्याला सिव्हिल शिवाय त्यांना इलाज नाही. मला असं वाटतं वैभवदादा आले तर ह्या गोष्टीवर चांगलं काम करतील. शिक्षण विद्यार्थ्यांसाठी शिक्षण, आरोग्य सुविधा आणि म्हणजे असं ज्या पण गरिबांसाठी अडचणी त्या बिंदास जाऊन आपण कोणाला बोलू शकतं तर ती एक चांगलं गुण वैभवदादांमध्ये. नुसतं भाऊ भाऊन भैया भैया बोलून काय हे होत नाही. आजकालच्या युवांसाठी, महिलांसाठी आणि जनतेसाठी सगळ्यात चांगला आमदार निवडायचा असेल तर वैभवदादा यांना निवडा, माझं तर म्हणणं एवढं. राज्यात सत्ता कोणाची? राज्यात सत्ता आता बसलेत की चोरटे, त्याला काय करू शकतो आता. हराम कोराला प्रधानमंत्री बनवला, सगळ्या कंपन्या त्याने गुजरातला नेल्या, त्याला लाज वाटते का? महाराष्ट्रातले युवा लोक काय मेली होते का? अजून 5 वर्ष यांना आणलं ना तर उद्यास जे आहे ना भाजीपाला पण आम्हाला गुजरातला जावं लागेल विकायला, ते पण तो इथं बसू द्यायचं नाही आम्हाला. आज 15 वर्ष अगोदर आम्ही स्वतः मुंबईमध्ये मार खाल्ला त्याला प्रधानमंत्री बनवासाठी, आणि त्याने सगळ्या कंपन्या हे ते सगळं गुजरातला नेलं. मग महाराष्ट्रात काय माणसं नाही का? एवढं माणसं मर्द बनवून फिरतात, यांना बोलायला तोंड नाही. कुठं कुठं नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र आपला? कुठं नेऊन ठेवला आहे? जेवतो येतो म्हणतो मी शिवसैनिक, मी शिवसैनिक. अरे जगासमोर धनुष्यबाण लुटला आहे तुम्ही आमचा. हा लाज वाटली पाहिजे की मी शिवसैनिक आणि माझा धनुष्यबाण? धनुष्यबाण हा बाळासाहेब ठाकरेंचा आहे, याचा त्याचा नाही. कोण म्हणतंय धनुष्यबाण यांचं? एकनाथ शिंदे साहेब, आनंद दिघे साहेबांचं नाव घेऊन म्हणतात. मी अरे आनंद दिघे साहेब असले असते ना तर सगळ्यात पहिलं मी तो म्हणते यांना गोळी घालायची पण गरज नसती पडली असती. त्याला कसं संपवलं असतं दिघे साहेबांनी ते पत्ता पण लागला नसता. लाज वाटते, लाज मला ना. मी शिवसेनेचे कार्यकर्ता म्हणून एवढे दिवस काम केलं, छाती टोकून म्हणायची, पण आता आम्हाला लाज वाटते. असं वाटते की आमच्या अंगावरच त्यांनी ओढून नेलंय, असं आमचं धनुष्यबाण लुटून केलंय. मला तर खरंच मी म्हणते लोकांनी ना जसं लोकसभेला यांची जागा दाखवली ना तशी विधानसभेला दाखवा. मला ना शिवसेनेचं नाव घेतलं कळलं पाहिजे आज मस्तकात जाते, बाबरचं नाव घेतलं ना तो डोक्यात असं वाटतं काय करून काय नाही. नाही तो माणूस चांगला नाही, ते फक्त ते टेंबूचा बांबू मोडल्याशिवाय सोडू नका. मी तर जनतेला म्हणेन तो टेंबूचा बांबू मोडाच एकदाचा. तुम्हाला तुमच्या जनतेसाठी काय करायचं असेल, युवांसाठी काय करायचं असेल, महिलांसाठी काय करायचं असेल, वैभवदादांना आमदार बनवा, मी तुमच्यासाठी भांडी. ते सुहास बाबरांसाठी मी मेली, मी माझा अख्खा आयुष्य अशी घालवीन, पण सुहास बाबरला कधीच मतदान करणार नाही, अजिबात नाही. काय करायचं माझ्यावर कारवाई करा. मी मरायलाही भीत नाही आणि भांडायलाही भीत नाही, लढायलाही भीत नाही. मी स्वाभिमानी आहे. उद्या माझ्या मुलांनी विचारलं कधी इतिहास वाचला की बाबा का आपल्या महाराष्ट्राला जेव्हा गद्दारीचा डाग लागला तेव्हा तू काय करत होते, तेव्हा मी सांगेन बघा माझे एखादी क्लिप कळ. गद्दार ते गद्दारच राहणार, कलंक तो कलंकच राहणार, आणि आम्ही कलंकित होणार नाही. तुम्हाला काय वाटते कोण निवडून येईल? कोण निघ जरी आलं तरी तर आपल्याला काय कष्ट करायला लागायचे लागतेच की. पण एक मात्र आहे बघा, अनिल बाबर आहे ते ना, केव्हा बी रात्रीचं जरी गेलं तरी लाईटीचं असं बंद केल्या होत्या ना घर रानातल्या लाईटी, त्या बंद केल्या एका शब्दावर लगेच जोडल्या. माणसं कागाडी घेऊन गेली तशी का नाही, एका शब्दावर त्यांनी लाईट्या जोडल्या. मला हेच मग अभिमान वाटतोय. आता निवडणुका चालू आहेत, आपल्या मतदारसंघात आमदार कोण आमदार होईल? आता इकडचं आम्ही नाही, तुमचं तुम्ही कुठला आहे? आम्ही तासगाव तालुक्यातला. तासगाव तालुक्यातला आहे. राज्याचा मुख्यमंत्री कोण असतात राज्यात, कोण वाटतं तुम्हाला?
कोण मुख्यमंत्री बाबा? नाही, राज ठाकरे बाबा. राज ठाकरे आवडते का बरं? ते म्हणजे त्यांचं मत वेगळं असतं ना दुसऱ्यांपेक्षा. त्यांचं मत वेगळंच असतं. वेगळं मत असतं राज ठाकरे बाबा. दादा, आता राज्यात विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत, आपल्याकडे आमदारकीला पण तिघ जण उभे आहेत. तुम्हाला काय वाटतं कोण आमदार हो? तुतारेवाला. का बरं? शेतकऱ्यांसाठी तीच चांगलं आहे. इथं आपल्या मतदारसंघात कोण आमदार झालं पाहिजे? तुतारेवालाच. तुतारेवालाच. शरद पवार गटातला. शरद पवार गटाचा. काय कारण? काय शेतकऱ्यासाठी चांगलं आहे. शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे. हां बरं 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 बरं. दादा तुम्ही काय सांगाल? तुतारी शरद पवार. तुतारीच. कारण? शेतकऱ्यांसाठी चांगला आहे शरद पवार. पहिल्यापासून कामं केले शरद पवार. शरद पवारांनी शेतकऱ्यांसाठी कामं केली. राज्याचा मुख्यमंत्री कोण हे शरद पवारचं होणार? कोण? तिघातले एक जण कोण तर? तिघातले एक जण. तर आता आपल्याकडे आमदारकीची निवडणूक चालू आहे खानापूर मतदारसंघात. कुणाच वार आहे काय? कोण निवडून येईल? कसं काय सांगता येतं? कोण कोणाचं कसं? जर दोन्ही सगळी समान सारखी झाली. तुम्हाला काय वाटतं कोण निवडून यावं? नवीन पिढीतले दोन्ही बी नवीनच आहे ती. कोणाचं कोणी सांगायचं वार जसं? आणि आले तर दोन्ही समान चांगलीच काम करणार दोघं बी. निवडून येणार एकच हो. निवडून येणार आता जनतेचा कल कसा होईल त्याचं राहणार. तुम्ही पण जनता. तुम्हाला काय वाटतं? आता मी काय कोणाला तरी एक जणांना मत देऊन बाजूलाच होणार आहे की. आता समजा सुभाषभाई यांना दिलं त्यांचं कसं आहे ते त्यांच्या हिशोबाने राहणार. दादांना दिलं वैभवदांना दिलं तर त्यांच्या हिशोबाने त्यांचं चालणार. एक मत द्यायचं आपण बाजूला व्हायचं. बाकीचा कल कसा व्हायचा कसा कोणी सांगायचा? मग आपले प्रश्न काय आहेत? काय काय आहे चाललंय? दोघं सगळं समान करते ती, सगळ्यांचं ऐकून घेते ती, कामं चांगली करते ती. दोन्ही बरोबर आहे ती. दोन्ही पण बरोबर आहे ती. तसं असं म्हणजे का नाही की एकाला नावल ठेवायचं एकाला बाजूला ठेवावं असं बी काय नाही. कामं करते दोघं बी करते. कोणाकडे गेलं तर कोण नाही म्हणत नाहीत. आले तर बाबा आपलीच आहेत म्हणून कामं करते. हे सगळं समाधान असं महत्त्वाचा प्रश्न आहे. मग त्यात कोणाला ती वेगळं आणि हे वेगळं म्हणता येत नाही ना आपल्याला. बरं. हां आपल्याला कोणाकडे जर गेलं तर ती कामं करतात. त्यामुळे कोणाला त्यो माझा हे माझं म्हणता येत नाही. समान त्यांनी समान धरले सगळ्यांना. बरं असायची. कोण निवडून आपल्याला तर बोलायला जमत नाही. का बरं? काय माहीत आता राज्यात सत्ता कुणाची येईल किंवा आमदार कोण व्हावं? सत्ता कुणाची होईल? तुम्हाला काय वाटतं? कसं आहे आता दोन्हीही युवा नेते आहेत. हां लक्षात आलं का? ते आणि खालनं एक सीट उभं राहिल्यामुळं आठवड्यातून त्यामुळे टक्कर होणार आहे एवढंच आम्हाला सांगू शकतो आम्ही. राज्यात सत्ता कुणाची? राज्यात सत्ता तुतारी बसणार. तुतारी? हो. का बरं? शरद पवारांच्यामुळे. शरद पवारांच्यामुळे. हां काय कारण तरी सांगायचं? कारण काय आता दिसतं स्पष्ट सगळं. कुठं त्यांच्याकडे कुठला जातीवाद नाही काय नाही. हाच मुद्दा मेन आहे. ना हा त्रास कोणाला नाही त्यांच्याकडून. बरं बरं. याच्या पलीकडे काय आहे अजून? तेच ठीक आहे. ठीक आहे. इथं आपल्या खानापूर मतदारसंघात तीन उमेदवार आहेत. तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल? वैभव पाटील. का बरं? काही त्यांचं आताच 10 वर्ष दिले ह्यांना. हां 5 वर्ष ह्यांना देऊन बघू. कारण आम्ही समर्थक आहे शरद पवारांचं. हां त्यामुळं आम्हाला वाटतंय पवारसाहेबांचं समर्थक आहे. दादांना द्यायचं? दादांना द्यायचं. औषध तुम्ही कोणाला द्यावं? मला कळतच नाही काय. तरी पण कोण मुख्यमंत्री व्हावं? काय त्यातलं मला काय नाही सांगता. मात्र सांग तू नाही काय कळत बाबा. यातला कसं असतं हे बघ. हॅलो जायचं ते बटन दाबा झालं तर कोणाला तरी विचारायचं कुठल्या बटनावर जा म्हणून. काय काय आजी आता आपल्याला आमदारकीची निवडणूक चालू आहे राज्य. सगळ्या राज्यात निवडणूक सुरू आहे. आपल्या खानापूर मतदारसंघात इथं पण निवडणूक चालू आहे. आपल्याकडे तीन उमेदवार उभे आहेत. तुम्हाला काय वाटतं कोण निवडून यावं? रोहित दादा. रोहित दादा तासगाव आहेत खानापूर मतदारसंघात. खानापुरात कोण आहे मला माहितीच नाही. तुमचं गाव कुठलं? वायफळ. वायफळच? हा मला एवढं काय. तुमच्या मतदारसंघात रोहित दादा आहेत. हा तिथं ते यायला पाहिजे. हो का बरं? का म्हणजे आबाने तशी कामच केली ती पहिल्यापासून. आणि प्रत्येक आपल्या हिंदू धर्माला आबाने महाराष्ट्राला आपल्या चांगलंच बनवलंय शरद पवारनं. आता बाकी काही मला विषय जास्त माहिती नाही. पण आमची पहिल्यापासून ती. पण ती शिंदे साहेबांनी लाडकी बहिणीला पैसे दिलेत की? दिलेत काय काय. तुम्हाला आला असतील पैसे? पैसे आला नाहीत का? कोण म्हणलं शिक्षकाच्या बायकोला नाही तर नोकरीवाल्याला. कोणा म्हणले मिळतं या
त्याचनी पेन्शन आहे तुम्हाला कुठं आहे तर वरती बंद झालं. तुम्हाला आलं नाही पैसे लाडक्या बहिणीचं? केलंच नाही. केलंच नाही का बरं? ती म्हणली पेन्शन आहे त्या बायकाचे नाही. आधी कळलं नाही व आम्ही बघायलाच गेलो नाही असं झालं. खानापूर मतदारसंघात आमदारकीची निवडणूक सुरू आहे. तीन उमेदवार आहेत, वैभवदादा, सुहासबाई आणि राजेंद्र अण्णा. तुम्हाला काय वाटतं कोण निवडून यावं? तासगाव तालुक्यातले त्यामुळे तिकडलं विचार आम्हाला. पण तिथं तासगाव मतदारसंघात कोण निवडून? रोहित दादा. का बरं? अहो तो आमचा मुलून येत आहे. हां, संजय काका नाही का तुमच्या? ते बी आहेत की बर, पण रोहित दादा नवीन यंग आहे म्हटल्यानंतर जरा अशी काय कामं पटापट होते बर असं नाही. आणि काका दहावर्षी खासदार होते? खासदार होतेच की नाही असं नाही. काम केलं नाही? केलेत की त्यांनी बी. हां, पण जरा नवीन पिढीला जरा चान्स पाहिजे ना. बरं, नव्या पिढीला चान्स द्यायचं म्हणून रोहित दादा. हां, आपल्या मतदारसंघात आता आमदारकीची निवडणूक सुरू आहे. बरं, कोण निवडून येईल? तसं काय तिहेरी असल्यामुळे काय सांगताय तुम्हाला लोक? तर तुम्हाला कोण, तुम्हाला काय वाटतं कोण यावं? नाही तसं सुहास बाबराज पार्टी जवळ वाटते आता. का बरं? नाही तिहेरी झाल्यामुळं. बरं, कारण तिने ज्या झाल्यामुळं त्यांचं असं वाटतं मला आता. राजेंद्र अण्णा पण आहेत ना? राजेंद्र वैभवदादा आहेत. वैभवदादा वगैरे तिन्ही मतदानाची फोटाफट झाली. हो, त्यांचं मतदानाला कसं आहे, जास्त मतदान आहे त्यांचं. पहिलं निम्म्यापेक्षा जास्त मतदान त्यांचं आहे सुहास बाबराज भाऊ म्हणून पहिलं. आणि ह्यात ते दोघं झालं, त्यामुळं हे दोघं एकत्र असतं तर मग सांगता आलं नसतं. फाटाफट झालं झाल्यामुळं, फाटाफट झाल्यामुळं. हां, बाबराज जड पार्ट वाटतो मला. आपल्या खानापूर मतदारसंघात आमदारकीची निवडणूक सुरू आहे, कोण निवडून यावं काय वाटतं? सुहास ना. भैया नेताच आहे का बरं? म्हणजे जी अपेक्षा आहे माणसाची ती अपेक्षा पूर्ण होत नाही. काय काय अपेक्षा? रस्ते म्हणा, पाण्याची सोय, शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे या अपेक्षा आहे त्या. कुणीच केलं नाही. कुणी काय केलं? आश्वासन जे ती लाडक्या बहिणीने एवढं देतो तेवढं देतो, हे काय दिलं? तुमच्या तुमच्या मिसेसला आलं असेल की पैसे? पैसे आलेत की? पैसे आले, 1500 रुपये खात्यात पडले की इकडे 2000 रुपये डबा झाला. हा, मग महागायचा विचार केला पाहिजे का नाही सरकारनं? ही मेन मुद्दा आहे. हो, ही पैसे न देता जर महागाई जर समतोल ठेवली असती तर फायदा झाला असता. इकडे पैसे देऊ नका, पण महागाई नियंत्रणात ठेवा. ठेवा, म्हणजे सर्वांसाठी झालं ती. ही कसं झालं, वैयक्तिक झालं लाडक्या बहिणीसाठी. सार्वजनिक करा काम, जनता खुश होईल. दादा, आता आपल्या खानापूर मतदारसंघात निवडणुका चालू आहेत, आमदारकीला 3 उमेदवार आहेत. तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल? अनिल भाऊचा पोरगा. का बरं? तसं काम आहे, काम आहे त्याचं. काय काय सांगा ना? काम म्हणजे त्याच्या वडलापासून त्याचं काम केलेलं आहे. हो, काम केलेलं आहे. आणि 60% वाढून आमच्या आटपाडे तालुक्यातनं वर देणार. का कुठलं तुमचं? आटपाडे. अन्न आहे ना तिकडं? किती बी असू द्या, काय बी असू द्या, काही ऐकत नाही. आटपाडीची अस्मिता चालल्या? नाही नाही, अस्मिताच विषय. आटपाडीचा आमदार झाला पाहिजे असं म्हणते? नाही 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 नाही, ते डोक्यातनंच काढा, ते डोक्यातनंच काढा. तुम्ही, मी क्लिअर बोलतो. तुम्ही आटपाडीचा, तुम्हाला आटपाडीचा आमदार नको आहे का? आम्हाला ही पहिल्यापासून हाटगाडगा चालू आहे. त्याचं आमचं पटत बी नाही, पटत बी नाही. या एवढं द्याना ठेवा होई मी किलर बोलतो. हां, 60% निवडून येणार आहे ते खालणार. कोण? बाबा अनिल भाऊचा पोरगा. होय होय, मी चालन देऊन सांगतो होई. मी काय खोटं बोलणार नाही. हां, जाऊ ते कसं आहे, काम आहे ते. अध्यक्षामुळं समजा जमतंय असं होतं तानाही पटल्यामुळं. ते शब्द टाकला तर जन्नारी माणसं आहे. आलं मिनटात काम लगे खटका जागेवर मिटत. मी तो परत ही माघारी असलं नाही, गोंधळ तसला नाही. गोंधळ होय. हां, क्लिअर मी बोलतो. बरं बरं. हां, आता झालं मग माझं. दादा तुम्ही बोलताय कोण निवडून किंवा कोण यावं? सुहास भाई बाबा. का बरं? सुहास भाईंचं काम चांगलं आहे निवडणुकीत. काय काम सांगा? टेम्पो योजनेचं पाणी आणलं आमच्या करगणी भागाला, आटपाडी भागाला. त्यामुळं सुहास भाई बाबा. मावशी तुम्ही सांगताय का? सांगा तरी तुम्हाला काय वाटतंय? आम्हाला चांगलं अनिल बाबा केलंय आमच्या गावाचं एखाद चांगला. कुठलं गाव? करगणी. आम्ही करगणीच आहे. अण्णा की उभा असू देत की असलं तर आम्ही काय आमच्या तुमचा हा काय मागायचा आमचं द्यायच करत आहे. मग कोणाला देऊ वाटलं त्याचं द्यायचं काम आमचं आहे. अण्णा म्हणते काय म्हणायचं आम्ही काय म्हणणार नाही कोणाला. काय वाकडं काय बोलायचं नाही.
आमची इच्छा असेल ती देणार, आम्हाला जे वाटतं आमच्यासाठी केलंय त्यांचं आम्ही करणार, एवढंच आमची इच्छा, दुसरं काय आम्हाला बोलायचं नाही. आपल्या मंत्र संघात आपली सारी बोट सारखी धरायची. हा, सगळी सारखी धरायची. हा, मग निवडून कोण यायचं? तसं सगळी सारखी धरली तर निवडून कोणच यायचं नाही. निवडून दोघं भेटेल, कोण बसलं तर येते, दोघं संघ येणार. दोघं संघ येणार? येणार म्हणजे येणार, समाज येते येणार आहे. बर, काय भांडा नाही, तंडा नाही, चांगले येते, चांगलं समाजच घ्या, चांगलं भांडू नका, चांगलं दोघं संघ राहत्यात. दोघांनी आता मला कोणीकडे एकाला जायला कोण मला दिसतंय का? मला सांगितलं तर मी द्यायची का मारणार, डावले तर मग मारणारच की मी. आपल्या गावतीत माणसाची असते असंच असतं, आहे का नाही? मग ह्याला मार, ह्याला मार, आम्ही आता माझ्या मनात तुम्ही सरळ माग मारणार, मी कोणाला मारेल? निवडून येईल सुहास भाई बाबत का? अनिल भाऊंचं काम आहे एवढं, भयंकर काम आहे त्यांनी, टेम्पोचं पाणी महत्त्वाचं, रस्ते बराच विकास केलेला आहे, आणि त्यांना प्रत्येक ही जी माहिती होती त्यामुळं त्यांनी भरपूर काम केलेलं आहे, त्यामुळं काही अडचण येणार नाही सुहासबाईची. सुहासबाया 100% आमदार होणार आहे. दादा, आत्ता आपल्याला आमदारकीच निवडणूक चालू आहे खानापूर मतदारसंघात. आमदारकीला तीन उमेदवार आहेत, राजेंद्र अण्णा, वैभवदादा आणि सुहास भैया. बरं, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून यावं? आता काय ज्याचं नशीब उघडं ते आता तसं काय सांगू शकत का? कोण येईल तरी? तरी हो, तसं काय सांगायचं नाही. मग काय म्हणून जमते असतो, कोणीच मुख सांगेल का? असे कोण तरी सांगेल असे सगळी सांगते, काय सांगत नाही. राज्यात कोण सत्ता येईल, कोण मुख्यमंत्री होईल किंवा कोण हवं वाटते तुम्हाला? तुम्हाला वाटत असेल कोणतरी भाऊ? आता काय काय शेतकरी आहे तुम्ही, शेतकऱ्यांचे प्रश्न मी तुम्हाला सांगतो. वरणल्ली येईल, जाईल आटपाडीला, येईल खाली तो येईल बघा. आटपाडीला वरणव लीड घेऊन जाईल घाटापासून खाली, घाटापासून वरण खाली लीड घेऊन येणार निवडून. निवडून 100% अण्णा लीड घेऊन वर आला तर 50% होणार आहे. 50% होय. तुम्ही कुठलं आटपाडीचं? आटपाडीचं आहे. आटपाडीची अस्मिता म्हणून अण्णा उभं राहिली. नो, एक मी सांगतो त्यात इथनं जे निवडून माणूस लढली तो काही शेती घ्यायची लक्षात घ्या. घाटाच्या वरनं जो लीड घेऊन खाली येणार, लीड घेईल निश्चित येणार 100%. बरं, आहे ते खरं सांगते, पण इथून इथलं लीड घेऊन आलं पाहिजे, इथलं लीड घेऊन आलं पाहिजे खाली. अनिल भाऊने आम्हाला पहिल्यापासून सहकार्य केलेलं आहे, पाणी पुरवठा केला आहे भरपूर, गावात बऱ्याचशा सुधारणा केलेल्या आहे, आणि आमचं सुहास बाबरच निवडून येणार ही 100%. का बरं? का म्हणजे त्यांनी भरपूर कामच केले होते ना, 25 कोटी पैसे दिलेत, स्टँडचं काम झालं, पाण्याची योजना झाली, फिल्टर पाण्याचं काम चालू झालं. हां, त्यांनी आणि आत्तापर्यंत कुणीच आम्हाला खानापुरात सहकार केले, फक्त अनिल भाऊंनीच केले, आणि आता तसंच सुहास बाबर करणार. ओके. खानापूर मतदारसंघाचा 3 उमेदवार आहेत माहिती. कोण निवडून येऊ? सुहास भाई येणार की? का बरं? का बरं, विकास का काम चांगले केले त्यांनी, आणि नेता बी चांगला आहे, कोणाला उलटं बोलणार नाही, चांगलं सभ्य माणूस आहे, कोणाला म्हणजे आपलं चांगलं व्यवस्थित बोलणार माणूस आहे. तुम्हाला काय वाटतं कोण तेच येणार आहे? कसंच येणार? कोणतीच सुहास बाबर. बाबर का बरं? ते चांगलं त्याने कामच केले चांगले. बरं, काय केलं चांगलं? चांगलं पाणी आणलंय, शेडगेवाडीला सभाकर दिलंय त्यांनी, मारुतीच्या देवळाला पैसे दिले, असं त्यातनं पाणी आणलंय चौकड. बरं, आता हे वरनं पाणी आणलं म्हणजे आमचा भाग सगळा पाणी. बरं, तुमचं गाव कुठलं? आम्ही मोय, मोयचं शेडगेवाडी. बरं बरं बरं, चालेल. तुम्ही सांगताय का? सांगा की कोण काय निवड, कोण निवडून येईल आपल्या आपल्या मतदार? काय सांगताय ना? का बरं, कशाला बोला? काय तुमची काय अडचण समस्या? काय पैसे आलं नाही तर आमच्या मालकीने करून करून जमली. कसं, कशाच पैसे? लाडक्या बहिणीचं. तुम्हाला आलं नाही? कोर्टात गेलं, कुठं काय गेलं, कागदपत्र जे जुने पुन्हा मग उतार मागा गेलं, मिळत नाही तर पैसे खाऊ. आणि पोलीस स्टेशनमध्ये गेलं तर कोण न्याय देत नाही, पैसे दाबले की असं करते जे काय आहे, काय आहे सगळी सारखी जाईल, पैसे दाबते जे आम्हाला मारते जी माणसं. आणि आम्ही तक्रार करायला गेलो तर आमचं शेजारी मारत होते आम्हाला, आमच्यात अतिक्रमण करायला आले. मी म्हटलं तुमचं मोजून तुम्ही काय रेकॉर्ड प्रमाण घ्या, तरी ते आपलं मोजायचं नाही, पंच आणते येतं आणि आमचं मोजते येतं.
तुझ्या नव्या रेकॉर्डला काय कमी जास्त व्हायचं झालेलं आहे ऑनलाईनला दुरुस्त करायचं आहे तवर ही मत्याचं असं तसं सगळं भ्रष्टाचार हो बैमानी. मग आता कोण सगळं जर भ्रष्टाचार आहे तर निवडून कोण आलं पाहिजे? आता निवडून काय आता त्याच्या नशिबाची रेषा चांगली आहे तेच येणार. तुम्ही सांगा की आता भ्रष्टाचार आहे म्हणतात मग कोण चांगलं असेल कोण कोणतरी आहे का नाही सगळी चांगली काय काय एका माळच म्हणे आता सगळं एका माळ चांगलं बघायचं. विकासाचं मत देण्यासाठी आपल्याला काम करण्यासाठी आणि जनतेच्या हक्काला माणूस लढण्यासाठी एक आपल्याला आहे सगळ्या सर्व समस्यासाठी सगळ्या कामासाठी इतर गोरगरिबांसाठी परत रोजगारांना मुलांना नोकरी देण्यासाठी सगळ्यांना तो एक मिळून नेता आपला वैभव दादा. नाव मोठ्यान घ्या ऐकलं वैभव दादा पाटील. आता आपल्या खानापूर मतदारसंघात निवडणूक सुरू आहेत होय तुम्हाला काय वाटतं कोण निवडून मला मलावी अहो एकनाथ शिंदे सुहास अनिलभाऊ पाबर हे जे येणार एकनाथ शिंदे हां भरपूर कामं केली ती पाणी आणले अनेक विकास कामं केली ती रस्त्याची कामं केलेली आणि महायुती सरकार बी पाहिजेच कारण केंद्रात बी महायुती सरकारचं बीजेपीचा सपोर्ट पाहिजे त्याशिवाय काम होणार नाहीत 100% त्यात काय शक नाही. काय आता तसं सांगू शकत नाही पोटातलं काय पोटातलं सांगू शकत नाही काय कुणाचं वार आहे काय वाटतं की नाही कुणाचं वार आहे काय हवा कुणाची तिकडे सांगा काय कोण म्हणते युतीच आहे कोण म्हणते भाजप आहे आता काय आघाडी का महायुती महायुती म्हणते तुम्ही काय म्हणते कोण शिवसेना म्हणते तुम्ही काय म्हणताय आता आम्ही काय काय म्हणणार तसं काय सांगू शकत नाही ना. बरं कोण निवडून आपल्या मतदारसंघात? आमचं मत आहे सुहास बाबर निवडून यायला पाहिजे. का बरं? त्याच्या वडिलांनी भरपूर कामं केली ते पाहण्यासाठी म्हणजे पुढचा टप्प्याच्या महत्त्वाची कामं आहेत ती केलेली आहेत म्हणजे पूर्वीची कोणी पाणी आणण्यासाठी मदत केली आहे पण यांनी कळसाचं काम केलंय मग थोडक्यात काय काय हां कळसाच म्हणजे काय केलंय अहो पुढच्या पायपा बिपा टाकणं अमुक तमुक या डोंगरावर पाणी आणण्यासाठी प्रयत्न केला ते अनिल भाऊने केलेलं आहे आणि अनिल भाऊच्या पाठिंबा सुहास बाबर म्हणजे काम करण्याचं धोरण तसंच आहे ना म्हणून सुहास बाबर निवडून यायला पाहिजे असं माझं मत आहे. आता आपल्या खानापूर मतदारसंघात आमदारकीच निवडणूक चालू आहे सगळ्या राज्यात निवडणूक सुरू आहे राज्यात सत्ता कुणाची यावी किंवा इथं कोण निवडून यावं तुम्हाला काय वाटतंय? आता 1500 रुपये लाडक्या बहिणीला त्यांनी दिले तर त्यातनं मागे त्यांनी किती वाढवले त्या वाढवलेत ना इकडनं काढतात म्हणजे आमच्या अंगावरचे कपडा आमचाच काढून घ्यायला लागले त्या मग ह्यांनी आम्हाला देते तिकडून इकडनं सांगा की तुम्ही घेतलेत का लाडक्या बहिणी? नाहीच आम्हाला मिळालंच नाही आम्हाला कुठलं सवलती मिळालंच नाही तर आम्ही कसं म्हणणार मिळाले म्हणूनशी ना भरला आम्ही कागदपत्र नाही असं नाही पण रिजेक्ट झालं ना त्या सगळ्या गोष्टी आणि कोण खासदार आमदार आला तर ते स्वतः आधी स्वतःचं घर भरणार ते जनतेचे कधी भलं करणार आहेत फक्त भांडत राहतील माझं येऊ दे तुझं येऊ दे पण दुसऱ्यांचे काय कल्याण करणार आहे ते त्यांनी तेव्हा ते कुणी जरी आले तर आपलंच घर भरतात आपलेच की भरते दुसऱ्यांचं काय फायदा केले त्यांनी जनतेचं काय केलं का त्यांनी आतापर्यंत कितीतरी आता आमच्यासारखे शिकलेले किती जण आहे बिना रोजगारी बसतो आम्ही असं रस्त्यावर माळव घेऊन बसतोय माझं शिक्षण 12वी आहे मग आता कोणाचं काय फायदा केला आता माझं भाऊ पूर्ण ग्रॅज्युएशन झालेलं आहे घरात बसलाय आता सध्या मग आता ही शिक्षण घेतलेली मुलांचं काय त्यांनी भवितव्य केले ते कुठलं विटा. आता आपल्या मतदारसंघात कोण आमदार कोण निवडून काय वाटतं कोण का होईना विषय ते नाही जनताची जो भला कराल त्यांना मत देता येतो फक्त एकच की जी ह्याला त्याला मत देण्यापेक्षा जो पब्लिक सिटी आहेत ना ते सगळे एक गट होऊनशी ना जे त्यांचे भलं ज्याच्यात आहे ते व्यक्तीला त्यांनी निवडावं जो लोकांचं भलं करेल त्याला निवडावं त्याला निवडावं त्या तिघातलं लोकांचं कोण भलं करते वाटत मला तरी कोणच वाटत नाही वाटतच नाही आमच्या बिटामध्ये तरी अजिबातच नाही वाटत. आता तुमचं बिटा देशात पहिलं आलंय स्वच्छतेमध्ये पहिलं आलंय मग ते आम्ही कुठं नाकारलोय पण गुन्हेगारीमध्ये पण भरपूर आमचं बिटा फेमस आहे ना त्यामुळं मग आता ते तर किमान थांबवावं महिलावरती भरपूर अत्याचार होतं बिटामध्ये मग ते तर कुठंतरी थांबवावं न्यूजमध्ये तुम्ही पण बघत असला ना काय काय घडतं काय काय नाही ते बाकीचे
हां ठीक आहे, मत तुम्ही ज्यावेळेस तुमची मतदान उभं राहतं त्यावेळी तुम्ही मतं मागायला येतं, मग त्यावेळी कसं तुम्हाला पब्लिक दिसतं, मतं कशी दिसते ती, ज्यावेळी दुसऱ्यावर अन्याय होतं मग त्यावेळी हे खासदार आमदार कुठं जाते ती हे हां त्या गांडीला पाहिलावून सगळी जाती पळून जातं या, त्यावेळी कोणी दिसत नाही, जर महिलावर अत्याचार होतो दिनधाडी माणसाला कापून टाकते ती जसं शेरडं मेंढरं कापल्यागत ना, मग त्यावेळी ह्यांचे डोळे काय झाकलेले असतात काय, त्या डोळे उघडा असतात ना, मग ह्यांनी काय केलं, एवढी मोठी तुमची बरं ठीक आहे तुमचं विटा एवढं फेमस आहे तुमचं एवढं नाव गाजतं विटामध्ये, मग तुम्ही काय केलं आतापर्यंत, मग हे गुन्हेगारी का थांबवला नाही तुम्ही, थांबवायला पाहिजे ना ह्या सगळ्या गोष्टी, तुमच्या हातात सत्ता आहे म्हटल्यावर इकडचे जर थांबवले ना इकडचं भाजपचं थांबवले ना काँग्रेस थांबवले ना इतर पक्षांनी कुठला थांबवले नाहीस की, ज्यांना चार मतं मिळाली ही ह्याला विकणार हे त्याला विकणार हे स्वतःचे घर भरणार मोठे होणार मग बाकींची काय, ह्याचं कुठंतरी थांबलं पाहिजे ना कुठंतरी जाणणे होतो ते, कोण जरी निवडून तर सामान्य माणसाचा अन्याय थांबत नाही, अन्याय हा थांबणारच नाही, असलं मोदींना नाही थांबू शकलेला तर हे काय थांबवणार आहे ती तवा ते, जे मोदीला शक्य झालं झालं नाही ते यांना नाही होणारच नाही ना, उलट मोदी आल्यापासून तर जास्त गुन्हेगारी वाढली आहे, त्यांनी त्यांची तिकडंच प्रगती केली, आपल्या महाराष्ट्रात काय केलं तवा ते कोणतं प्रगती केली आहे तसं, त्यानं गॅसचे सिलेंडर वाढवले तेलाचा डबा आता दिवाळीला वाढवलं 1500 रुपयाचं होतं ते आता 2200 रुपयाला झालं तेलाचा डबा, परत डाळीचं होतं ती 100 रुपयाला 90 रुपयाला किलो होतं ते 130 रुपयानं मिळायला लागलं, हां मग किती महागाई वाढले, मग सामान्य लोक कसं जगणार सांगा ना, ज्यांना सर्व्हिसवाली आहे तर त्यांचं ठीक आहे की, पण आमच्यासारखे गोरगरीब कशी जगणार ते, त्यांचा पण कुठंतरी तुम्ही विचार केला पाहिजे ना, प्रत्येक एक त्यांच्या पोरांच्या शिक्षणाचं त्यांना प्रत्येक एका ठिकाणी आम्हाला पैसा भरावा लागतो या, मग हे कुठं चालत राहणार आहे असं, ठीक आहे आता हे बघा कुणाची काही ना समजे भ्रष्टाचारच आहेत, कुणाला नावजा जोगे नाही देत, कारण का माहिती काय ज्योती येणार आपली जोळी भरणार आहे, कोणी ह्यात चांगलं नाही, जनतेची जोळी कोण भरत नाही, कोण भरत नाही, समजा अन्यायच होतो जनतेवर, कोणी काय केलं तेव्हा ज्योती येतो आपल्या आपल्या खुर्चीसाठी ओरडतो, मग काय त्याचा उपयोग आहे का, सरळ आम्हाला यांना मतच द्यायचं ना, कोणी असो मतच द्यायचं ना, बस मतच द्यायचं ना आम्हाला, भाजपचं बी तोच लेवलचा, काँग्रेसची बी तीच लेवलची, शिवसेनेची बी तीच लेवलची, मनसेची बी तीच लेवलची, समजा आपल्या पुढची पुरतच बघते, जनतेकडे काय बघते, जनतेकडे त्यांचं बघायला यांचीच भांडणं व्हायला लागलेत, मग जनतेकडे यांनी केव्हा लक्ष देणार, महागाई वाढून ठेवली इकडे 1500 रुपये लाडक्या भावाला दिलं नाही बहिणींना दिलं, भाव काय मिळेलेत का त्यांच्यासाठी, भावर अन्याय केलाय, भावर अन्यायच आहे तर बहिणीच दिसल्या त्यांना पुढचीवाल्यांना, भाव कुठे गेला, दाजी कुठे गेला, दाजीला पण द्या भावाला पण द्यावं त्यांनी, दाजीवर अन्याय केलाय भावर अन्याय, मग काय बायका बायकात भांडणं लावली, नवऱ्याला तर कोणी इतर ना भाकऱ्या थापाला लावणं म्हणजे बरं या लोकांनी, बरोबर आहे का चुकीच, भावाला दिलं ना दाजीला दिलं ना बहिणीला दिलं, लाडकी माझी ताई लाडकी माझी बहीण, मग बहिणीच्या नवऱ्याला कुठं सोडला, द्यायला पाहिजे का नाही त्यांना पण, द्यायचं तर सर सरकड द्यायचं समजांना, एकाल द्यायचं नाही, आजी आपण आजी काय होईल आपल्याकडे कोण निवडून येईल आता, आम्ही खेडेगावचं आम्हाला काय माहिती, सांगा तुमच्याकडे पण निवडणूक आता तुम्हाला काय वाटतं कोण निवडून यावं, अनिल बाबूरच येणार का, बरं तिने लाडके बहिणीचं हे केलं, पण आम्हाला पेन्शन असल्यामुळे आम्हाला कशाची लाभ दिला नाही, नाही दिला पेन्शन मध्ये वाढ मग करून देतो म्हणली होती ती पेन्शन मध्ये पण वाढ दिली नाही, मग तीच की नुसतं 1500 रुपये पेन्शन आहे तेवढी मागणं त्या लाडक्या बहिणीची, लाडक्या बहिणीची किती पैसे आमच्या मागणं दिलं, मग आम्हाला म्हणले की एक हप्ता चालू आहे म्हणून दुसरं चालू होत नाही म्हणून आम्ही केलं नाही ती, आणि मग ही पेन्शन पण आमची लवकर वेळेवर नाही येत, आता 2 महिने झाले मिळेल पेन्शन नाही आमची आली अजून, आणि ती 1500 रुपयात काय होणार आहे, ठीक आहे पण आम्हाला काहीतरी सवलत दिली पाहिजे का नाही सांगा, पाहिजे का नाही सांगा, बरं आम्ही शेतकरी माणूस आहे आमच्या दुसरं कोण एखादा पोरगा आहे आम्हाला कमी होऊन घालणार का कोण आहे, मी इकली आहे जर शेती नाही काय नाही, कुठलं गाव, भडकेवाडी।